चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यावरती बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे काय होईल की जेव्हा पण नवीन रेसिपी एखादी अपलोड होते तेव्हा तुम्हाला पटकन नोटिफिकेशन मिळणार आहे. नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मटकी म्हटलं आणि ती पण मोड आलेली म्हटलं की आपण उसळ करतो, पण आज मी तुम्हाला दाखवते मोड आलेल्या मटकीची आमटी. नेहमीप्रमाणे तेल गरम करून घ्यायचंय. 3 टेबलस्पून तेल गरम होऊन द्यायचंय. तेल गरम झालेलं आहे. आता आपण यात घालू 1 टीस्पून राई, पाव टीस्पून हिंग, अर्धा चमचा हळदी पावडर, 2 बारीक चिरलेले कांदे, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, मीठ चवीप्रमाणे, थोडीशी कोथिंबीर आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. कांदा मऊ झालेला आहे. आता आपण ह्यात घालणार आहोत मोड आलेली मटकी. आपण इथे 150 ग्रॅम घेतली आहे आणि 1 टेबलस्पून नेहमीचा मिक्स मसाला म्हणजे साठवणीतला मसाला, थोडंसं पाणी साधारण अर्धा कप मिक्स करायचंय आणि आता मटकी शिजून द्यायची आणि तोपर्यंत वाट बघायची. झाकण देऊया. बघूया मटकी शिजली आहे का. मटकी शिजली आहे. आता आपण ह्यात घालणार आहोत घट्ट नारळाचं दूध आणि पुन्हा एक उकळी येऊन द्यायची आहे. 5 मिनिटं वाट बघायची. त्यासाठी आपण झाकण ठेवूया. बघूया झालंय का. छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि यात काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर. गरमागरम मटकीची आमटी तयार आहे. मटकीची आमटी, गरमागरम वाफेवरला भात आणि सोबत लोणचं, क्या बात आहे. हा मेनू नक्की करायचा आहे आणि मला कळवायचं आहे. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.